सिद्धार्थ नाराज आहे ते बरोबर वाटतंय तुम्हाला सरकार? डेफिनेटली आणि माणसं काम करणाऱ्या माणसांना बाजूला काढून न करणाऱ्या माणसं घेणं आणि आपणच सगळं बघणार असं म्हणणं हे बरोबर नाही. त्याचसाठी पंथी बुद्धीची नाही आहे ना, त्याच्यावरून काय पुढं हे पण बुडून जाणार. सगळेचोड आहे, सिद्धार्थ टिकून बसलाय. बरोबर म्हणतायत. मी साहेबाला बघितलं आणि भेटायला आलो, पण ते आता पासिंग बाई आहे. पण त्याने दखल घेतली, कौतुक केलं, दॅट इज हिज ग्रेटनेस. म्हटले ते बरोबर आहे का सगळं? काय ते त्यांनी जो उल्लेख केला तो, दॅट इज हिज ग्रेटनेस वॉट एव्हर ही सेज. सो आय रिस्पेक्ट इन दॅट्स व्हाय आय केम. पण ते बरोबर आहे की नाही तर सांगायला हरकत नाही. बरोबर बोललेत का चुकीचं बोलले? आय हॅव नो कमेंट ऑन. चलू यावर अरे बरोबर तेच म्हणता.